पहिला सफेद, नंतर पूर्ण रंगवलेला 5व्या दिवशी, नंतर 21व्या दिवशी पिवळ्या रंगाचे ठिपके दिलेला. असा 3 वेगवेगळ्या रंगात रूपात दिसणारा हा एकच गणपती जगामध्ये, त्यामुळे लिम्का बुक ऑफ इंडियाने मान्यता दिली की भारतातला अशा प्रकारचा पहिलाच गणपती. नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. खूप दिवस व्हिडिओ बनवलेला ना, म्हणजे काय केलेलं आहे नाही जरा विनू गेल्यापासून. तर आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवता विनू गेल्यापासून. तर मित्रांनो, आज आपण चाललो नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा गणपती म्हणजे आमचा खवळे महागणपती, देवगड तालुक्यातील तारामुंबरी या गावातील. तर त्या गणपतीच्या दर्शनासाठी आज आम्ही चाललो. वर्षा, मी, पूनम, पुष्पा वगैरे आहोत. तर चला, तुम्ही पण चला आमच्यासोबत खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी. तर गाडी इलेली आहे, तरी पण येणाऱ्यांचा पत्त्याच अजून दिसत नाही. ढापणा कशाक लावलं तुका दिसत नाही. लागला ढापणा. काय हो, कितीचं टायमिंग दिलं तुका? 300. आणि हत वाजले 3:30 वाजले. माणसा जाग्यावर नाही तुम्ही. काय रापत काय रापत किती वेळ झालो? 1 तास थांबलो होतो. कोण? पुष्पा गाया पुष्पा तात तुका विचारत पुष्पा हायवे येता की काय? म्हणजे तू हकडनं तात हकडनं काय भानगड? पुढे कोणा तू? पुढे मी. हा, जो स्पॉन्सर त्याने पुढे बसायचा. चला पुढची सीट आपला काय नाही. बस रे, बस बस. स्पॉन्सर त्याने पुढे. गो अस्मिताने खाई येतात. गो परा अस्मिताने खाई येतात. हे बघ, उलटो चष्मा लावतो. त्या मनानच कळाला ना उलट चष्मा लावतो. पाटी बसायची काय ती मध्ये? टेबल उचला. टेबल मी बसतल. तुका उठायचं लागतं 50 किप. तिची आयडिया माहित नाही तुमका. थंय बसायचं, पान खाऊन तुकणार कधी. ही सीट भरती तकडे बसली. अरे ही बघ, पुष्पात आई आले आमच्या. हा, कुठे चाललीस? खय जात जाऊचा तरी खय ता तरी माहिती आहे काय सांग. असं का? खय जाऊचा ता तरी सांग. हे का नेऊचा बापू फक्त असा. काय सांग दोघ जण काय उपयोगाची नाही. बाकीच्या ती जेवलेली नाही त्याच्यामुळे ही उपाशी आहेत बाकीची. आम्ही नित्य म्हणतो. मग मी कशाक बोला ना तुझ्याकडे. आमका संध्याकाळी दिशीत नदी. आम्ही काय मासे खाऊन नाही, मासे खाऊन नेलेले. सकाळी निराशा आता पिशवी बघलं मासे होते आणलेले, पण आम्ही खालच नाहीत ना. आणि गणपती काय सांगणार नाही मासे आम्ही काय बघू की नाही. संध्याकाळी येतो का? तिकडून पेढी आणलेली येतो. खरं सांगा पुष्पा, तू मासे खाऊन नेलस ना? मासे नाही काय पडवण्याची भाजी होती. पुष्पा सांगताला करा, बाकी कोण सांगणार? हे लोक लावची होती.
खंय जावच्यो तकडे जावते गावच्याकडे हो कधी तरी जाऊ काय होतं मग चुकलं भारी वाजवतो हा हे भारी वाजवतो काय वाजवतो औषध वाढवतात म्हणतात काय झालंय ते वर्ष ग काय वर्ष मेकॅनिकल आहे की मोबाईलचा म्हणजे तू मोबाईल दाखवून बबलूकडे कणकवली की नाही ना बाकी नाही कोणाके म्हणजे मेकॅनिकल नाही हो बबलूकडे जाऊ ना मग तू स्पेशल गाडी जा ना काय म्हणणार आबा नाही त्यामुळे तुका सुधरत नाही का आबा असतो तर तिका सुधारला असता तू पान काय एकसच राहते का पान का तू नाही बाबा जेवणी लयचा चढ झाला ना होय रे ओढे होते गे आणि का केक पावसाण्यासाठी पावसा काढून ठेवलं नाही येऊ अगदी कसली तुम्ही आता काकू संध्याकाळी मागच खाऊ काय आता भारी म्हणजे बघितलंच ना नाही बघितलंच नाही की अजून पवन चक्कीवर बसू काय ते बघा पवन चक्की रामसणकरीन काय बोलत नाही अजून कही लाव म्हणजे कही लाव ए कही लाव ए काय बोलणार नाही यार वर्षात पाठचा ऐकू घ्यायचा नाही पाठी फिरायला बघता लोक साक्षी पुढे नको पाठी बसवते वर्षाचा आणि तुमचं मेळ बसत नाही अजून फिरण बघता एक जरा मेळ बसव देतो आमच्या कोकणातले रस्ते होते बघा खड्ड्यात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्त्यात ते काय कळत नाही गाडी बघ कशी डुलता विनू म्हणतो आमचं कॅमेरा ककडे हलवता की का हो खड्ड्यात रस्ते होते त्यामुळे सगळं गोंधळ झालेलो आहे डांबर घालून सगळा सपाट करता काय करा सपाट म्हणता तुका उभे करू का बे मग एवशी उभे आवची गोष्ट नाही काय घरात बघून मोबाईल बोला की काही ते फोनवर फोनवर नाही हाय हॅलो काय करतो जेवलंस खालस रात्री ते बघ त्याने झाडा घेतले आणि तो पोरग्याच्या हातात होता होय ना रे तर मित्रांनो आता आम्ही इलाव तारामुंबरीत आणि हवं हे विठ्ठल मंदिर आणि याच्यानंतर पुढे आपण खवळे महागणपती आहे तिथे जाऊचं आता आपण आणि मागच्या वेळी ज्यावेळी आपण याचा व्हिडिओ बघितला असाल मुळ्यांचो मुळे काढू केलेला आहोत ते आपण इथे येलेलो पाठी ह्या साईडला तर आणि हो बघा तो इकडे समुद्र देवगड समुद्र उतरायची ना तर अशा प्रकारे उतर बाबा अशा प्रकारे उतर तू खाली आधी पण मग अशी वरच्या ब्रिज येऊ होता आणि आता तिकडनं ब्रिजच्या खालून यायचा लागता टर्न मारून तर हे बघा दरवर्षी येते सलग किती वेळा येतं या तिसऱ्या वर्ष हां मी एकदाच इल्लंय मी एकदाच येलो दुसरी अरे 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 गर्दी जाम अलोटा नमस्कार ओळखीची वाटतास वाटतं तरी नमस्कार दहा दिवस हो बिझी माणसात ते कमेंटवर रिप्लाय देऊ मान त्यांका वेळ नाही हो पुष्पा पायाखाली शान बघ बघलं हां नाही तर पाय बरशी धावान धावान दमली जामसणकरी दर्शनासाठी लाईन गर्दी असत म्हणून जामसणकरीन धावता
असं असं विचारू गौरव भाकडे आकडे गौरव झोपा होय मागच्या वेळी आणि पडलो मधीच. झोपेली घ्या काका नाव कसं तुमचं? सूर्यकांत विष्णू खवळे. ह्या गणपतीची स्थापना कधी झाली? गणपतीची स्थापना 1701 साली झाली. या गणपतीची माहिती अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कोकणामध्ये आलेले त्यावेळी त्यांच्यावर अनेक सरदार आलेले. तर आमचा जो पूर्वज होता तो पण त्यांच्यापैकी एक सरदार होता. तो मालवणला माळली या गावी राहत होता. शिवाजी महाराजांची गलबतं देवगड आणि विजयदुर्ग तशीच मुंबरीच्या खाडीमध्ये असत. त्यासाठी ते या ठिकाणी देवगडमध्ये होते. देवगडमध्ये वास्तव्य करत असताना शिवतांडेल होते, त्यांना पुत्ररत्न होत नव्हते व वंश वाढत नव्हता. त्यावेळी हा जो गणपती आहे तो गणपती त्यांच्या स्वप्नामध्ये आला. त्याने दृष्टांत दिला, माझा मोठा उत्सव कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्याप्रमाणे त्याने मोठा उत्सव केला सरदार असल्यामुळे आणि मग त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. त्याचं नाव त्याने गणपतीचा प्रसाद म्हणून गणोजी ठेवलं. हेच गणोजी कान्होजी आंग्रेंचे नातू तुळोजी आंग्रे चे विजयदुर्ग किल्ल्यावरती मेन होते. तेव्हा किल्ला त्यांच्या आंग्रेंच्या ताब्यात होता. त्यावेळी गणोजी हे त्यांचे मुख्य सरदार होते. 1756ला इंग्रज आणि या आंग्र्यांमध्ये लढाई झाली. त्याच्यामध्ये आंग्र्यांचा पराभव झाला. त्याच्यामध्ये गणोजी प्रभू तसंच हे पकडले गेले. त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा खारेपाटण कोर्टाने दिली. खारेपाटण कोर्टाने दिल्यानंतर ते कारावास सोसत असताना सिद्धिजीवरने त्यांना 12व्या वर्षी सोडवलं जंजीच्या. तिथून आमची 9वी पिढी आणि ह्या घरामध्ये 9वी 10वी 11वी अशा 3 पिढ्या कार्यरत आहेत. आणि हा गणपती सतत 322 वर्ष सुरू आहे. हा गणपती आम्ही साध्या मातीपासून बनवतो. ही मूर्ती सध्या समोर आहे ती मीच बनवलेली आहे. त्याला जवळजवळ 1.5 टन माती लागते साधी शेतातली ती. आणि हा आम्ही हातीच बनवत असल्यामुळे भरीव मूर्ती आहे पूर्णपणे. तर पहिल्या दिवशी मूर्तीला फक्त सफेद रंग लावतो आम्ही. सफेद रंग लावून मूर्ती पूजेला ठेवतो. त्या दिवशी उंदीर नसतो. दुसऱ्या दिवशी उंदीर पूजेला लावतो. उंदीर लावल्यानंतर त्याचं रंगकाम चालू करतो. पहिला चेहऱ्याला पूर्ण लाल रंग लावतो. असं सतत 3-4 दिवस रंग लावले. आता जशी मूर्ती आहे तशी 5व्या दिवशी मूर्ती तयार होते. आणि मग सतत 2-3 दिवसांनी जसं आज परत आम्ही सकाळी रंग लावलेला आहे पूर्णपणे. असं रंगकाम चालू असतं. 20व्या दिवशी पूर्ण परत आम्ही संपूर्ण रंगकाम करणार. हा गणपती नवसाला पावणाला म्हणून फार प्रसिद्ध आहे. वंशवृद्धीचा गणपती असल्यामुळे मुख्य तो मूल होत नसेल किंवा वंश वाढत नसेल तर ते नवस, किंवा लग्न होत नसेल तर ते नवस जास्त असतात. नंतर मग 21व्या दिवशी सकाळी आम्ही त्या गणपतीला पिवळ्या रंगाचे ठिपके देतो. मग ते त्याचं तिसरं रूप.
पहिलं सफेद, नंतर पूर्ण रंगवलेला 5व्या दिवशी, नंतर 21व्या दिवशी पिवळ्या रंगाचे टिपके दिलेला. असा 3 वेगवेगळ्या रंगात रूपात दिसणारा हा एकच गणपती जगामध्ये, त्यामुळे लिम्का बुक ऑफ इंडियाने मान्यता दिली की भारतातला अशा प्रकारचा पहिलाच गणपती. आणि त्यावेळी हे इंग्रजांशी लढत असल्यामुळे त्याला तोंडाला लाल रंग पूर्ण लावलेला आहे. म्हणजे राक्षसी रूप जे गणपतीचं असतं ते ह्या गणपतीत तुम्हाला दिसेल. हा उग्र वाटतो गणपती बघितल्यावर. पण त्याच्या केसात इंग्रजांचा त्यावेळी इंग्रजांचा पगडा असल्यामुळे त्याचे केस इंग्रजांसारखे आहेत बघा मूर्तीचे. त्या असं आहे, अशी ही वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य की या गणपतीला भारत सरकारने विसर्जनासाठी वेगळी जागा दिलेली आहे. 3 गुंठे जागा जवळजवळ सोडलेली आहे समुद्राच्या ठिकाणी. हा एकच गणपती आहे इंडियात की ज्याच्यासाठी स्पेशल खवळे विसर्जन स्थळ म्हणून अशी जागा दिलेली आहे. आणि आम्ही खांद्यावरून नेतो, त्यामुळे ह्याच्यावर स्लोप टाकून दिलेला आहे पाण्यात नेण्यासाठी, खांद्यावरून नेण्यासाठी. याला 20 ते 25 माणसं उचलायला लागतात. असा हा जगावेगळा खवळे महागणपती आहे. चला तर मित्रांनो, आपल्या खवळे गणपतीचं दर्शन घेऊन झाला आणि काकाने खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. पण आवाजाचं गोंधळ, गर्दी भरपूर होती त्यामुळे जरा आवाज येत नव्हतो, कमी होतो त्यामुळे. तर मित्रांनो, आता जाऊया विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊया आणि नंतर मग घरी जाऊया. आणि बघा विठ्ठल मंदिराच्या बाजूकच नदी. आणि तिकडे समुद्र. चला तर मित्रांनो, चला दर्शन झाला आणि आता आम्ही चाललो घरी. बाकीच्या आधीच जाऊन गाडीत बसली आहेत, वाटच बघतात. काय गो दरवाजा लागत नाही हा. काय रे सगळी गप कशा शांत कशाक झाली? हा का आला? जाऊचा मग का आला? गणपती बाप्पा मोरया तरी म्हणा एकदा जोरात. गणपती बाप्पा ना हळू झाला मोठ्यान. गणपती बाप्पा परत परत गणपती बाप्पा मोरया. मग अशी जाता येऊची पुढल्या हिच्या तोंडात पाना इकडं काय सुचतच नाही. म्हणजे